आज आपण या कार्यक्रमामध्ये चर्चा करणार आहोत ते दहावी पास झाल्यानंतर विद्यार्थ्यांनी नेमकं काय करायला हवं. बऱ्याचशा पालकांना दहावी पास झाल्यानंतर वाटत असं की आपल्या पाल्याने हे सायन्सला जावं किंवा सायन्सला जाण्याने त्याला त्याच्यावर प्रेशराईज त्याला केलं जातं, परंतु सायन्सपेक्षा कॉमर्स ही साईडसुद्धा किती महत्त्वाची आहे हे आपण आज या आजच्या चर्चेमध्ये खरं जाणून घेणार आहोत. आणि ह्या संदर्भात चर्चा करण्यासाठी आज आपल्याकडे खेडमधल्या कॉमर्स ह्या विषयामध्ये स्पेसिफिकेशन केलेल्या बोर्डस मॅडम या ठिकाणी आलेल्या आहेत. आपण आज जी चर्चा करणार आहोत, आत्ता परीक्षांचा काळ संपलेला आहे, आता रिझल्ट लागतील काही दिवसांनी, आणि मग पालकांची नेहमीच असं दोलायमान स्थिती होते की आपल्या मुलाला आपण कुठल्या साईडला पाठवायची. पण आपण जर आता जनरली पाहिलं तर पालकांचा कल असा असतो की मुलाला माझ्या 90% मार्क्स मिळाले किंवा 95% मार्क्स मिळाले, मग त्याचं अभ्यासामध्ये तो अतिशय हुशार आहे आणि त्याला सायन्समध्ये त्याने ॲडमिशन घेणं गरजेचं आहे, पण त्या मुलाचा त्या विद्यार्थ्याचा कल काय आहे हा नेमका पाहिला जात नाही. काय सांगाल तुम्ही याबद्दल, हे सगळं असं का होतं? कोणीतरी काहीतरी केलेलं आहे ते बघून आपल्यालाही ते करायचंय की काय असं मुलांच्या मनात विचार असतो आणि पालकही खूप गोंधळलेल्या अवस्थेत असतात. असं असताना आजूबाजूचं ऐकून किंवा मागे कोणी काही केलंय, शेजारी पाजारी कोणी काही केलंय हे बघून पालक असं म्हणतात की सायन्स साईड बेस्ट आहे. सायन्स साईडला अनेक ऑप्शन्स अवेलेबल आहेत 12वीनंतर, त्यामुळे तू सायन्स साईडलाच जा आणि आपण सायन्स साईडचाच आधी विचार करू. फक्त सायन्स साईडला जाऊनच करिअर ऑप्शन्स ओपन आहेत असं नाहीये. कॉमर्स साईड ही करिअर ऑप्शन्सच्या दृष्टीने सध्याच्या काळामध्ये खूप महत्वाची साईड आहे. अनेक विद्यार्थ्यांना तुम्ही क्लासेसच्या माध्यमातून त्यांना शिकवताय, एकंदरीत मला सांगा की कॉमर्स हे जर विद्यार्थ्यांनी त्याच्यामध्ये ग्रॅज्युएशन केलं तर त्याच्यासाठी काय नेमके म्हणजे त्याच्या करिअरच्या दृष्टीने काय ऑप्शन्स आहेत? 12वी कॉमर्स झाल्यानंतर आउटस्टँडिंग करिअर असलेले खूप इंटेलिजंट मुलं जे असतात त्यांनी CA ICWA CS अशा गोष्टी कराव्यात ज्याच्यामध्ये भरपूर स्कोप अवेलेबल आहे. त्याचबरोबर खूप इंटेलिजन्स स्टुडंट्स नाही आहेत अशांना सुद्धा वेगळ्या गोष्टींमध्ये जर काही कला वगैरे असेल तर असे अनेक कोर्सेस 12वीनंतर कॉमर्स साईड 3-4 वर्षाच्या ड्युरेशनचे आहेत. अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आणि कॉमर्स बद्दल माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आपला कार्यक्रम संवाद दर गुरुवार आणि शनिवारी रात्री 9:30 आणि पुनःप्रसारण रोज 2:00 आणि 7:00 फक्त दीप वाहिनीवरती.